जिल्हाधिकारी सिंधुदुर्गात नसताना त्यांच्या दालनात पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार वैभव नाईक आणि शिवसेनेचे पदाधिकारी बैठका घेतात। या बैठकांना उपस्थित राहण्यासाठी नागरिकांना पत्रे पाठवली जातात। त्यानंतर मीटिंग बोलावली जाते आणि नागरिकांवर दबाव टाकला जातो। यातून जिल्हाधिकारी कार्यालयाचा दुरुपयोग वारंवार केला जात आहे। याबाबतच्या तक्रारी आमच्याकडे आल्या आहेत। याबाबत आम्ही थेट जिल्हाधिकाऱ्यांना विचारणा केल्यानंतर अशा बैठकांचा माझा काहीही संबंध नाही असे उत्तर त्यांनी दिले आहे। जिल्हाधिकारी कार्यालयाचा वापर शासकीय कामांसाठी केला जातो, त्यामुळे यापुढे जर जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात पालकमंत्री आमदारांनी बैठका लावल्या तर त्या आम्ही उधळून टाकू असा इशारा आमदार नितेश राणे यांनी आज दिला। हे एक नवीन पॅटर्न आमच्या सिंधुदुर्गामध्ये सुरू झालेला आहे। जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बसून पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार वैभव नाईक, शिवसेनेचे पदाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयाचा दुरुपयोग करताना वारंवार आम्हाला अनुभव आलेला आहे। जिथे असंख्य ग्रामस्थांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी नसताना पत्र दिली जातात, पाठवली जातात, मीटिंग कॉल केली जातात। आणि त्यांच्यावर प्रभाव टाकण्याचं, प्रेशर टाकण्याचं काम या मीटिंगच्या माध्यमातून ते अशा पद्धतीने केलं जातं। कार्यालयाचा वापर हा शासकीय कामासाठी केला जातो, पक्षीय कामासाठी केला जात नाही। असे काही उदाहरणं माझ्यासमोर जेव्हा आली, काही पत्र जेव्हा अशी मला ग्रामस्थांनी, माझ्या मतदारांनी मला आणून दाखवली, तेव्हा मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला। त्यांना विचारलं की असं तुम्ही मीटिंग कॉल केली आहे का? त्यांना स्पष्ट मला सांगितलं ह्या मीटिंग बद्दल मला काही लेणं देणं नाही, मी स्वतः मुंबईमध्ये एका बैठकीसाठी आहे, म्हणून मला ह्या मीटिंगशी मला काही संबंध नाही। मग पालकमंत्री आणि त्यांचे सहकारी आमदार आणि त्यांचे पक्षाचे कार्यकर्ते कुठल्या अधिकाराखाली त्या जिल्हाधिकारी कार्यालयाचा वापर करतात? लोकांना घाबरवायचं, राजकारण करायचं, असे घाणेरडे प्रकार आमच्या जिल्ह्यामध्ये आज सुरू आहे। सत्तेचा दुरुपयोग सुरू आहे। सन्मान्य राणेसाहेब पालकमंत्री असताना अशा कुठल्याही पद्धतीच्या मीटिंग तेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असे घ्यायचे नाही। म्हणून अशा पद्धतीचा सत्तेचा गैरवापर करून हे घाणेरडे राजकारण करण्यापेक्षा सत्तेचा योग्य वापर करा। मच्छीमारांना, वाळू व्यावसायिकांना आणि असंख्य जे आज घटक आहेत, जे वर्ग आहेत सिंधुदुर्गातले, जे नाराज आहेत, जे असमाधानी आहेत, त्यांना खऱ्या अर्थाने तुम्ही न्याय द्या। म्हणून पुढच्या वेळी अशा पद्धतीची जिल्हाधिकारी कार्यालयाचा वापर अनधिकृत पद्धतीने वगैरे होताना आम्हाला दिसला तर आम्ही जाऊन ती मीटिंग तिथे उधळणार।